देशाच्या संरक्षण व्यवस्थेत भरीव वाढ करणाऱ्या INS वागीर या पाणबुडीच्या निर्माण कार्यात मेहकरच्या सुपुत्रांची भरीव कामगिरी राहिली आहे. INS वागीर या पाणबुडीचा जलावतरण सोहळा मुंबई या ठिकाणी दिनांक 12 रोजी संपन्न झाला. या पाणबुडीच्या निर्माण कार्यामध्ये मेहकरच्या सुपुत्रांचा सहभाग राहिल्यानं शहरासाठीच नव्हे तर जिल्ह्यातील ही गौरवाची बाब ठरली आहे. संदीप जुनाजी पठ्ठे हे या अभियंत्याचं नाव असून ते माझगाव डाक लिमिटेड मुंबई या ठिकाणी डेप्युटी मॅनेजर अर्थातच उपव्यवस्थापक या पदावरती कार्यरत आहेत. मूळचे मेहकर येथील रहिवासी असलेले संदीप यांचा जन्म सर्वसाधारण कुटुंबात झाला. प्राथमिक शिक्षण शहरातील नगरपालिकेच्या शाळेत झाल्यानंतर 12वीपर्यंतचं शिक्षण स्थानिक MSO हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात झालं आहे. अमरावती येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात मेकॅनिकल इंजिनिअरिंग या पदाचा अभ्यासक्रम त्यांनी घेतला. संदीप यांनी तिसऱ्या वर्षाला असतानाच अखिल भारतीय स्तरावरती होणारी गेट परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण केली आहे. या गुणांच्या आधारे त्यांना IIT मद्रास या भारतात 7 पैकी 1 असलेल्या भारतीय प्रायोगिक संस्थान IIT मध्ये MTech या अभ्यासक्रमासाठी प्रवेश मिळाला. 2 वर्ष या संस्थेतील अभ्यासक्रम यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर त्यांचं कॅम्पस सिलेक्शन म्हणून LNT या कंपनीत निवड झाली. या ठिकाणी 3 वर्ष न्यूक्लिअर पाणबुडीवर काम केल्यानंतर 2 वर्ष त्यांनी कलकत्ता येथील गार्डिनियरचं शिप बिल्डर्स या ठिकाणी युद्धनौका बनविण्याचं 2 वर्षाचा अनुभव घेतला. त्यानंतर 2014 त्यांची निवड देशाच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या माझगाव डाक प्रायव्हेट लिमिटेड मुंबई या ठिकाणी झाली. मागील 6 वर्षापासून त्यांनी INS वागीर या समुद्रात पाण्याखाली 350 मीटर राहणाऱ्या शत्रूच्या उरात धडकी भरवणाऱ्या पाणबुडीचं निर्माण कार्यात प्रोडक्शन मॅनेजर म्हणून महत्त्वाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली आहे. त्यामुळे मेहकरच्या या सुपुत्राला News Today 24 देखील सलाम. प्रतिनिधी मुन्ना काळे, News Today 24, मेहकर, बुलढाणा. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.